तर मंडळी, चित्रपट इन्साइट्समध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण गूजबम्प्स ही फॅन्टसी हॉरर मूव्ही मराठीत बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. मूव्हीच्या सुरुवातीला आपण एका मुलाला बघतो ज्याचं नाव झॅक असतं. तो आत्ताच त्याच्या वडिलांच्या मृत्यूनंतर आपल्या आई गेल सोबत न्यूयॉर्क शहर सोडून मॅडिसन सिटीमध्ये राहायला येतो. मग तिथे गेलची बहीण त्यांना भेटायला येते. झॅक बाहेर सामान घ्यायला जातो जिथे त्याची ओळख शेजारच्या हॅनाशी होते. ते दोघंही तिथे बोलत असतात. इतक्यात हॅनाचे वडील आर.एल. स्टाईन तिथे येतात आणि त्यांना हॅनापासून दूर राहायची चेतावणी देतात. हे सगळं झॅकला थोडं विचित्र वाटतं. मग त्याला घरी सामान आवरताना त्याच्या बाबांचा फोटो दिसतो, ज्याला पाहून तो खूप इमोशनल होतो. मग दुसऱ्या दिवशी झॅक आपल्या आईसोबत कॉलेजला जातो, जिथे त्याची आई व्हाईस प्रिन्सिपल असते. तिथे जॅकला एक चॅम्प नावाचा मूर्ख पोरगा भेटतो. मग घरी जॅकची भेट हॅनाशी वापस होते आणि तिथे ती तिच्या बाबांबद्दल त्याला सॉरी म्हणते. मग हॅना शहराच्या दूर एका अम्युजमेंट पार्कमध्ये झॅकला घेऊन जाते. तिथे झॅक खूप खुश असतो आणि दोघेही चांगले मित्र बनतात. मग घरी येऊन झॅक हॅनाला डेटसाठी विचारतो. हॅना म्हणते की ती विचार करून सांगेल. पण तेव्हाच तिथे हॅनाचे वडील परत येतात आणि हॅनापासून दूर राहायचा लास्ट वॉर्निंग देतात. मग झॅक आपल्या खोलीमध्ये अभ्यास करत असतो. तेव्हाच त्याला हॅनाच्या घरातून तिचा ओरडायचा आवाज येतो आणि त्याला कळतं की तिला तिचे बाबा बाहेर जायला अडवत होते. हे ऐकून झॅक पोलिसांना फोन करून तिथे बोलून घेतो. पोलीस जेव्हा स्टाईनच्या घरी पोहोचतात तेव्हा स्टाईन सांगतात की हॅना तिच्या आईकडे लंडनला गेली आहे. झॅक म्हणतो की तुम्ही खोटं बोलत आहात आणि मी आत्ताच हॅनाचा आवाज ऐकला. तेव्हा स्टाईन म्हणतो तो त्याच्या घरी हॉरर मूव्ही बघत होता. मग झॅकची आई स्टाईनला जॅकच्या वतीने सॉरी म्हणते. पण जॅकला माहिती असतं की स्टाईन खोटं बोलत आहे. म्हणून जॅक हॅनाची मदत करण्यासाठी त्याचा मित्र चॅम्पला कॉल करून घरी बोलून घेतो. मग ते बघतात की स्टाईन आपली कार घेऊन कुठेतरी चालले आहेत. या संधीचा फायदा करून ते लोक स्टाईनच्या घराच्या आत शिरतात. ते दोघं हॅनाला शोधताना बेसमेंटमध्ये पोहोचतात, जिथे त्यांना ट्रॅप्स लागलेले दिसून येतात. हे बघून दोघेही खूप घाबरून जातात. मग ते एका रूममध्ये येतात जिथे खूप सारे पुस्तक ठेवलेले असतात आणि त्या सगळ्या पुस्तकांवर लॉक लागलेलं असते. चॅम्प म्हणतो की ही सगळी पुस्तके हॉन्टेड आहे आणि आर.एल. स्टाईननी खूप साऱ्या अशाच हॉरर स्टोरीज लिहिल्या होत्या. ते दोघं तिथे बोलतच असतात. इतक्यात तिथे हॅना येते आणि तेवढ्यात एक पुस्तक खाली पडतं आणि पडताच त्या पुस्तकाचं लॉक तुटतं. तेव्हा अचानक त्या पुस्तकातून एक वेगळाच प्राणी बाहेर येताना दिसतो आणि तो प्राणी स्नोमॅन असतो. हे पाहून चॅम्प ओरडायला लागतो आणि मग तो स्नोमॅन समोर ठेवलेले सगळे पुस्तकं पाडतो. स्नोमॅन चॅम्पवर हल्ला करतोच, पण झॅक त्याला वाचून घेतो आणि मग स्नोमॅन घराची खिडकी तोडून तिथून बाहेर पळून जातो. मग झॅक, हॅना आणि चॅम्प ते पुस्तक घेऊन स्नोमॅनच्या मागे जातात. तेव्हा आपण घरी एक पुस्तक बघतो ज्याचं लॉक आपोआप उघडतं. यानंतर ते लोक आईस गल्फ नावाच्या जागेवर पोहोचतात, जिथे स्नोमॅन येतो. हॅना त्या स्नोमॅनला त्या पुस्तकात बंद करायचा प्लॅन बनवते, पण तेवढ्यातच स्नोमॅन हुशारीने त्या पुस्तकाला फेकून देतो. मग ते लोक स्नोमॅन पासून लपून जातात, पण स्नोमॅन त्यांना शोधून काढतो आणि त्यांच्यावर हल्ला करणारच असतो. इतक्यात स्टाईन तिथे येतात आणि त्या पुस्तकाला स्नोमॅन जवळ आणून उघडतात, ज्याने तो स्नोमॅन वापस पुस्तकात चालला जातो. त्यानंतर ते सगळ्यांना घेऊन गाडीतून वापस घरी येताना दिसतात आणि खूप रागात असतात. झॅक मग समजून जातो त्या सगळ्या हॉरर स्टोरीज लिहिणारे अजून कोणी नाही तर हॅनाचे वडीलच आहे. त्यानंतर ते सगळे घरी येतात आणि स्टाईन झॅकला सांगतो की तुम्ही जे काही पाहिलं ते सगळं विसरून जा. पण झॅकला यातलं खरं काय आहे ते ऐकायचं असतं. तेव्हा ते सांगतात की लहान असताना त्यांना कोणती तरी ॲलर्जी होती, ज्याने ते कधीच घराच्या बाहेर निघू शकत नव्हते आणि सगळे मुलं त्यांना चिडवत असायचे. मग तेव्हाच त्यांनी हे सगळे हॉरर स्टोरीज लिहायला सुरुवात केली. पण त्यांनाच माहिती नाही पडलं की हे सगळे प्राणी खऱ्या आयुष्यात कसे आले आणि म्हणून त्यांना त्या पुस्तकांवर लॉक लावावा लागला. मग स्टाईन हॅनाला सगळे पुस्तक घेऊन तिथून चालायला सांगतात. ते जसे बाहेरच्या खोलीत येतात त्यांना एक पुस्तक उघडलेलं दिसतं आणि साईडच्या चेअरवर स्लॅपी नावाचा एक पुतळा बसलेला असतो. स्टाईन त्या पुस्तकाच्या आत त्याला टाकायचा प्रयत्न करतात, पण तो स्लॅपी अति हुशार असतो आणि तो सगळ्या पुस्तकांना घेऊन तिथून पळून जातो. ते तिथून सगळे धावून पळण्याचा प्रयत्न करतात, पण बाहेरून दरवाजाला लॉक असतो. मग त्यांच्यासमोर लहान लहान खेळणे येतात जे त्यांच्यावर हल्ला करतात. ते चिरकुट खेळणे स्टाईनला बांधून मारायचा प्रयत्न करतात, म्हणून झॅक त्यांना ओव्हनमध्ये जाऊन मारायचा प्रयत्न करतो, पण ते खेळणे वापस जिवंत होतात. त्यानंतर ते सगळे लोक बेसमेंटच्या रस्त्याने तिथले ट्रॅप्स वाचून बाहेर निघतात आणि बघतात की स्लॅपीने सगळे पुस्तकं जाळले आहेत आणि सगळे मॉन्स्टर्स पण त्या पुस्तकातून बाहेर आलेले आहेत, ज्याने ते मॉन्स्टर्स मॅडिसन शहरात धुमाकूळ माजवत असतात. स्टाईन मग झॅकला म्हणतात की आपल्याला या मॉन्स्टर्सला शोधावं लागेल, पण ते म्हणतात की स्लॅपीला पुस्तकात वापस पाठवणे असंभव आहे कारण त्याने सगळे पुस्तकं जाळले आहेत आणि ते सांगतात की त्यांना वापस पाठवायचं असेल तर तुम्हाला एक नवीन स्टोरी लिहावी लागेल. तेव्हा स्टाईन म्हणतात त्यांना त्यांच्या जुन्या टाईपरायटरची गरज पडेल
कारण त्यानेच ते सगळे मॉन्स्टर्स जिवंत झाले होते. मग ते सगळ्यांसोबत आपला जुना टायपरायटर घ्यायला निघतात, पण त्यांच्यासमोर अचानक एक मोठा मॅन्टिस तिथे येतो. तो त्यांच्या मागे हात धुवून पडलेला असतो. स्टाईन त्याच्यापासून वाचण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांच्या गाडीचा ॲक्सिडेंट होतो आणि ते लोक एका जवळच्या मॉलमध्ये जाऊन लपून जातात. पण तेव्हाच त्या मॉलमध्ये एक वेअरवुल्फ येतो, जो तिथे ठेवलेला मांस खात असतो. मग तो त्या सगळ्यांना पाहून त्यांच्यावर हल्ला करायचा प्रयत्न करतो, ज्याने ते सगळे लोक गेटच्या बाहेर जातात आणि दरवाजा लॉक करून घेतात. पण तो वेअरवुल्फ दरवाजा तोडून बाहेर येतो. तेव्हाच झॅकची काकू लोरेन तिथे येऊन कारने त्याला टक्कर मारते आणि तो वेअरवुल्फ डस्टबिनमध्ये बंद होऊन जातो. ते लोक शॉर्टकटचा रस्ता शोधतात, जो एका स्मशानभूमीतून जात असतो. सगळे पुढे जातात. इतक्यात हॅना ब्लू लाईटच्या प्रकाशात चमकायला लागते आणि मग तेव्हाच जमिनीतले मॉन्स्टर्स त्यांच्यावर हल्ला करतात आणि ते सगळे त्यांचा जीव वाचून तिथून पळून कॉलेजात येतात, जिथे तो जुना टायपरायटर ठेवलेला असतो. चॅम्प आणि हॅना टायपरायटर शोधायला लागतात. तेव्हा झॅक स्टाईनला हॅनाच्या बाहेर चंद्रप्रकाशात चमकण्यावरून प्रश्न विचारतो, ज्यावर स्टाईन सांगतो की त्याचा एकटेपणा दूर करण्यासाठी त्याने एक पुस्तक लिहिलं होतं, ज्याच्यात त्यांनी एका मुलीचं वर्णन केलं होतं आणि जी सगळ्यांना खरी वाटेल. हॅना मग तिथे टायपरायटर घेऊन येते. त्यानंतर स्टाईन एका सुरक्षित जागेवर जाऊन पुस्तक लिहायला सुरुवात करतात. मग झॅक, हॅना आणि चॅम्प हे कॉलेजच्या मोठ्या हॉलमध्ये पोहोचतात, जिथे पार्टी सुरू असते. त्यानंतर तो मॅन्टिस परत हल्ला करतो आणि एका मुलाला घेऊन जातो आणि तिथे स्लॅपी पण येतो. झॅक मग सगळ्यांना सांगतो की स्टाईन सगळ्या मॉन्स्टर्सला वापस पाठवायला एक पुस्तक लिहित आहे आणि त्यांना थांबवायला एक प्लॅन बनवावा लागेल. सगळे मिळून कॉलेजचे दरवाजे आणि खिडक्या ब्लॉक करतात आणि दुसरीकडे स्लॅपीनेही सगळे मॉन्स्टर्स पुस्तकाच्या बाहेर आणून एक आर्मी बनवली असते. ती सगळी आर्मी कॉलेजच्या आतमध्ये शिरते. स्टाईन तिथे पुस्तक लिहित असतात, तेव्हाच तिथे स्लॅपी येतो आणि स्टाईन त्याच्यावर हल्ला करतात. पण स्लॅपी त्यांचा बोट तोडून टाकतो, ज्यामुळे ते आता पुढे लिहू शकणार नाही. जॅक आणि हॅना पण तिथे येतात आणि टायपरायटर घेऊन एका हॉलमध्ये पोहोचतात. स्टाईन म्हणतो की ते मॉन्स्टर्स त्याच्या मागे आहेत आणि म्हणून मग त्यांना घालवण्यासाठी ते लोक एक प्लॅन बनवतात. ते एक बस स्कूलच्या बाहेर पाठवतात आणि स्लॅपी हे बघून त्या मॉन्स्टर्सला त्या बसच्या मागे पाठवतो. जेव्हा बस थांबते, ते पाहतात की स्टाईन आतमध्ये नाहीत आणि हा एक ट्रॅप होता, ज्यात ते लोक फसले होते. जसं ते मॉन्स्टर्स बसचा दरवाजा उघडतात, तसंच त्यात लावलेला बॉम्ब ब्लास्ट होतो आणि सगळे मॉन्स्टर्स तिथेच मरतात. इकडे सगळे लोक दुसऱ्या बसनी तिथून निघून जातात, पण ते मॉन्स्टर्स पुस्तकात गेल्याशिवाय मरत नाही, म्हणून ते लोक वापस जिवंत होतात. याच्यानंतर ते लोक अम्युजमेंट पार्कमध्ये पोहोचतात. स्टाईन चालता बोलता तिथे पुस्तक लिहित असतात, पण तेव्हाच तिथे स्लॅपी येतो आणि तो त्यांच्यासाठी एक पुस्तक सरप्राईज म्हणून आणतो. त्या पुस्तकात एक असा मॉन्स्टर असतो, जो त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये येणाऱ्या सगळ्या गोष्टींना घेऊन टाकतो. ते लोक तिथून पळायला लागतात, पण तिथे स्टाईन झॅकला म्हणतात की या मॉन्स्टरला थांबवणे गरजेचे आहे आणि पुढची स्टोरी तुलाच लिहायची आहे. म्हणून ते त्या मॉन्स्टरच्या जवळ जातात आणि तो मॉन्स्टर स्टाईनला पूर्ण घेऊन टाकतो. मग स्लॅपी स्टाईनला म्हणतो की तो त्याला मारून टाकणार, ज्याने कोणीच पुढे स्टोरी लिहू शकणार नाही. इकडे झॅक स्टोरी कंप्लीट करणार असतो. इतक्यात स्लॅपी त्याला त्या व्हीलमध्ये बघतो. तो सगळ्या मॉन्स्टर्सला त्याच्यावर हल्ला करायला सांगतो, पण झॅकनी पूर्ण स्टोरी कंप्लीट केलेली असते आणि आता फक्त त्या मॉन्स्टर्स समोर ते पुस्तक त्याला उघडायचे असते. पण तो विचार करतो की जर त्यांनी असं केलं तर हॅना पण वापस चालली जाईल. तेव्हा हॅना म्हणते की तिला हे सत्य माहिती आहे आणि तिने हे कोणालाच सांगितले नाही, कारण स्टाईन तिला त्यांची मुलगी मानायचे आणि म्हणून तिला हे सॅक्रिफाईस करावंच लागेल. हॅना मग ते पुस्तक उघडते, ज्याने खूप मोठा प्रकाश पडतो आणि सगळे मॉन्स्टर्स त्या पुस्तकाच्या आत जायला लागतात आणि जाता जाता स्लॅपी म्हणतो की तो त्याचा बदला घ्यायला वापस येणार. यानंतर तो पुस्तकाच्या आत चालला जातो आणि हॅना पण पुस्तकाच्या आतमध्ये जाते, ज्याने झॅक आणि स्टाईनला खूप दुःख होतं. त्यानंतर झॅक कॉलेजला जातो, जिथे तो स्टाईनला भेटतो, कारण स्टाईनला त्याच कॉलेजमध्ये टीचरची जॉब मिळाली असते. मग ते दोघं हॅनाबद्दल बोलत असतात आणि तेव्हाच अचानक हॅना तिथे येते. स्टाईन सांगतात की झॅक आणि हॅना एक दुसऱ्याला आवडत असतात, म्हणून त्यांनी एक दुसरं पुस्तक लिहिलं, ज्याने हॅना त्यांच्यात वापस येऊ शकली. त्या दोघांच्या जाण्यानंतर स्टाईन बघतात की टायपरायटरवर कोणीतरी लिहित आहे. त्यात लिहिलं होतं द इनव्हिजिबल बॉयज रिव्हेंज आणि त्याला कळतं की एक इनव्हिजिबल मॉन्स्टर त्या पुस्तकात जाण्यापासून सुटून गेला असावा आणि हे पाहून स्टाईन ओरडायला लागतात आणि ही मूवी इथेच संपते. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चित्रपट इनसाइट्सला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, ज्याने तुम्हाला असेच भन्नाट व्हिडिओज पाहायला मिळतील.